अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. आता मुंबईतून केवळ 5 तासात सिंधुदुर्ग गाठता येणार आहे. मुंबई ते सिंधुदुर्ग असा ग्रीनफील्ड महामार्ग उभारण्यात येणार आहे. त्यामुळे मुंबईकरांचा वेळ वाचणार आहे, अशी मोठी घोषणा सीएम एकनाथ शिंदेंनी कुडाळात केली आहे. पाहूया. या कोकणाच्या विकासासाठी जो कोस्टल हायवे आहे, ह्या सगळ्या जे काय आपले किनारे आहेत, समुद्र किनारे एवढे सुंदर आहेत की पर्यटनाला एवढा वाव आहे, एवढी संधी आहे की हे सगळे कोस्टल हायवे जो आहे तो देखील MSRDCच्या माध्यमातून आपण डेव्हलप करतोय. आणि त्याचबरोबर जसा मुंबई पुणे द्रुतगती मार्ग केला, तसा नागपूर मुंबई समृद्धी बाळासाहेब ठाकरे मार्ग आपण केला. त्याच धर्तीवर जे आपल्याला कोकणात सिंधुदुर्गापर्यंत यायला किती तास लागतात हवे आता यायला, आता येण्याचं जेवढे तास लागतात, हा जो ग्रीन फील्ड आपण हायवे करतोय, ॲक्सेस कंट्रोल, यामुळे लागणारा वेळ निम्म्यावर येणार आहे. आणि म्हणून असे प्रकल्प आपण कोकणासाठी करतोय. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.